Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. शेषनाथ नानाबाई वाडेकर. म्हणजे अण्णांचा आम्हाला सहवास कधी लाभलाच नाही, पण आमची खूप इच्छा होती की अण्णांचा आम्हाला हा भव्य सोहळा बघायला मिळाला, तर आम्ही खूप प्रसन्न झालो. आणि गोव्याच्या लोकांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल गोव्याच्या लोकांना खूप खूप धन्यवाद. आणि असंच आम्हाला गोव्याचं प्रेम मिळत राहावं आणि आम्ही दरवर्षी असंच कार्यक्रमामध्ये यावं ही आमची मनापासून खूप खूप इच्छा आहे. एस कर्नल सिंह बनीपाल. करनैल सिंह ने वो गिरने लगा, करनैल सिंह ने तिरंगा पकड़ लिया, तिरंगा पकड़ के नीचे गाड़ दिया वहाँ पर, ये जो पत्रा देवी है यहाँ पर, तो गाड़ दिया वहाँ. दूसरी गोली फिर करनैल सिंह को लगी, तो करनैल सिंह एक शब्द लिखेगा ना, उसका एक शब्द लिखा हुआ, उन्हें कहा है देखो लड़ाइयाँ के अंदर हार जीत होती रहती है, लड़ाइयाँ के अंदर हार जीत होती रहती है, लेकिन इतिहास लिखता है बाद में कि गोली छाती में लगी या पीठ में लगी. ये उसका वर्डिंग है उसका. हाँ, तो वो शुरू से ही ऐसा था. वो एक्शन बड़ा अच्छा हुआ है जी, कोई ऐसी बात नहीं है, कोई ऐसी गल नहीं है. सो सीएम साहब बोले कि मैं वहाँ आऊँगा आपके पास, मैं कहा बिल्कुल आओ जब मर्जी आओ. बाबूराव केशव थोरात. माझ्या वडिलाचं पत्र देवीला स्मारक राणेसाहेब होते, माननीय राणेसाहेब, तेव्हा त्यांनी तिथे स्मारक बांधलं. तिथे एक अशी बेराक होती, अशी आतमध्ये घरासारखं, त्याच्यावर अशी खिडकी होती. त्या खिडकीत रायफल ठेवून ते गोळीबार करायचे. या ठिकाणी तुमचे वडील शहीद झाले, त्यांनी तिथे एक स्तंभ बनवला होता गावकऱ्यांनी. इथून कोणी आठवण काढली का तुमची, वा इथून काही मदत झाली का? काहीच नाही, कधीच नाही. बस आता हा म्हणजे पेन्शन वगैरे तसं काही? काही नाही. नोकरी सुद्धा नाही. शहीदाच्या कुटुंबाला एकाला नोकरी देणं. तुम्ही महाराष्ट्रात राहता म्हणे, पण आता आपण पुढं व्हायला पाहिजे काहीतरी. सत्कार झाला आहे हा, याच्याने पोट नाही भरत. आज मी 60 वर्ष झाले सारखा काम करून राहिलो, 10व्या वर्षापासून. आज 61 वर्ष होऊन राहिले मला, मी कष्ट करून राहिलो नाही का. किती दुःखी जीवन झालं असेल माझं.